नमस्कार. या सेशनमध्ये आपण काही सिनारिओ बेस्ड क्वेश्चन्स बघणार आहोत, जिथं की आपण पांडाची डेटा फ्रेम आपण बघितले मागच्या सेशनमध्ये काही ऑपरेशन्स केले. सिमिलर ऑपरेशन्स आपण करू शकतो, परंतु बिझनेस स्पेसिफिक, म्हणजे जेव्हा आपण रिअल टाइम प्रोजेक्टवर काम करतो तेव्हा आपल्याला बिझनेस स्पेसिफिक क्वेश्चनचं कॅल्क्युलेशन्स करावं लागतं. मग त्यावेळेस ते कसं करणार, त्यासाठी मग कोणते कोणते आपण ऑपरेशन्स परफॉर्म करू शकतो, काय फंक्शन्स अवेलेबल आहेत ते बघू शकतो. त्यासाठी आता इथं काही 3-4 क्वेश्चन्स मी घेतलेले की टोटल एम्प्लॉईज बाय डिपार्टमेंट करायचे, ॲव्हरेज अट्रिशन रेट करायचा आहे. अट्रिशन रेट म्हणजे कंपनीत किती लोक नाहीये, म्हणजे सोडून गेलेले किती, मग त्याचा रेट काढायचा. ॲव्हरेज नंबर ऑफ इयर्स किती, आणि त्याच्यानंतर एम्प्लॉईज विथ द मोस्ट नंबर ऑफ इयर्स इन अ कंपनी. तर असे काढायचे. तर त्यासाठी आपण काय करू शकतो, आता पहिल्यांदा आपल्याला हे घेऊया डिपार्टमेंट. आता डिपार्टमेंट जेव्हा आपल्याला डिस्प्ले करायचा, आता आपला हा डेटा जो आहे तो, आता मी ही फाईल एक्सेल फाईल आहे ती रीड केलेली आहे. पीडी या व्हेरिएबलमध्ये. पीडी म्हणजे पांडाच आहे ते, आणि त्याच्यात रीड केलंय आणि हा या डेटा व्हेरिएबलमध्ये आलेला आहे. आता मी याला जर फक्त डेटा केलं तर आपला हा डेटा पूर्ण इथे डिस्प्ले होतोय. आता आपल्याला काय करायचंय, टोटल एम्प्लॉईज बाय डिपार्टमेंट. आता हे डिपार्टमेंट इथं वेगवेगळे डिपार्टमेंट आहे. सेल्स, डेव्हलपमेंट अँड रिसर्च वगैरे अशी डिपार्टमेंट आहे, आणि याचा आपल्याला काउंट काढायचं आहे. तर काउंट करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, डेटा, आणि याच्यात आपल्याला काय करायचंय, हे डिपार्टमेंट जे कॉलम आहे तो घ्यायचा. आता जर याला फक्त डिस्प्ले केलं तर आता हे सेपरेट सेपरेट येतील, म्हणजे रो वाईज जे काय किती किती आहे. परंतु हे आपल्याला नाही पाहिजे. तर आपल्याला काय पाहिजे, त्याचं काउंट पाहिजे की R&D डिपार्टमेंट आहे त्याचे किती रेकॉर्ड्स आहे. त्यासाठी एक व्हॅल्यू काउंट म्हणून फंक्शन आहे, ते आपण यूज करू शकतो. आणि हे केल्यानंतर आता तुम्ही बघा की इथे रिसर्च डेव्हलपमेंटचे 961 रोज आहे, सेल्सचे 446. अशा पद्धतीने आपण हे टोटल एम्प्लॉईज बाय डिपार्टमेंट, म्हणजे एका डिपार्टमेंटमध्ये एवढे एम्प्लॉईज आहे 961, सेल्समध्ये 446 वगैरे. तर हे झालं टोटल एम्प्लॉईज बाय डिपार्टमेंट. आता आपल्याला दुसरा जो आहे तो ॲव्हरेज अट्रेशन रेट. तर ॲव्हरेज अट्रेशन रेट आपण कसं काढू शकतो, त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, तर त्यासाठी आपल्याला अट्रेशन कॉलम बघावं लागेल. आता सपोज आपण याला रन केलं आणि आता याच्यात बघायचं की अट्रेशन हा कॉलम जो आहे, तो अट्रेशन हा जो कॉलम आहे त्याच्यात एस आणि नो आहे. म्हणजे काही एम्प्लॉईज एस वाले जे आहे ते कंपनीमध्ये आहे, नो वाले जे आहे ते सोडून गेलेले. अट्रेशन म्हणजे जे कंपनीत जॉब करत नाही, जे सोडतात कंपनी. आता याच्यावर आपल्याला कॅल्क्युलेट करण्यासाठी मग आपल्याला सध्या आपल्याला अट्रेशन हा जो कॉलम आहे तो घ्यायचा आहे. आता जसा डिपार्टमेंट होतं तसंच आपण याचा काउंट घेऊ शकतो. आणि जर म्हणजे याला आपण म्हटलं की व्हॅल्यू अंडरस्कोर काउंट आणि याला रन केलं, तर आता बघा तुम्ही एस नोचे जे आहे 1233 आलेले आहे, आणि एस चे जे आहे ते 237. आता हे ॲव्हरेज आता कसं काढायचं, आता ॲव्हरेज जेव्हा आपण काढतो तेव्हा टोटल त्याला मग म्हणजे जी व्हॅल्यू असेल त्याला टोटल डिवाइड करतो. तर इथं आपली टोटल जे 1233 अधिक 237, काहीतरी 1470 वगैरे अशी काहीतरी ही व्हॅल्यू असेल. मग ही टोटल जे आहे त्याला हे डिवाइड होणार. मग नोचे किती पर्सेंटेज येतील, मग ते पर्सेंटेज काढण्यासाठी आपण काय करू शकतो, इथे हे जे आहे डेटा अट्रेशन, याला आपण काय म्हणू शकतो, तर हे जे आहे व्हॅल्यू काउंट, हे याच्यातच आपल्याला अजून एक नॉर्मलाइज म्हणून एक फंक्शन आहे, जे की ट्रू असेल म्हणजे याचं जर ॲव्हरेज काढण्याचं काम करेल. तर इथं बघा 0.83 हे जे आलेले 0.60. आता आपल्याला काय करायचं आहे की जे अट्रेशन रेट म्हणजे काय, एस वाले जे सोडून गेलेले आहे ते. आता हे जे 0.83 आणि 0.16 जे दाखवतं ते डिवाइड झालेले आहे. म्हणजे 1233 डिवाइड बाय 1400 काहीतरी असेल, किंवा आणि 237 डिवाइड बाय 1400, असं टोटल जी व्हॅल्यू असेल ती त्यानुसार हे कॅल्क्युलेट झालेले आहे. आता याच्यात मी जर याला परत इथं टाकलं, आणि आता आपल्याला काय करायचं, फक्त एस चे काढायचे. तर आपण काय म्हणू शकतो की इथे फक्त आपल्याला इथे काय करायचं की एस, हे जे आहे एस जी व्हॅल्यू ती द्यायची, आणि इथे याला रन करायचे. तर आता इथं ॲव्हरेज अट्रेशन रेट आहे 0.16. आता याला पर्सेंटेजमध्ये जर करायचं जर झालं तर आपण काय करू शकतो, फक्त इंटू 100 करू शकतो, आणि हे 16.12% आपण असं डिस्प्ले करू शकतो. हे झालं ॲव्हरेज अट्रिशन रेट. तर अशा पद्धतीने आपण हे कॅल्क्युलेट करू शकतो. आता आपल्याला ॲव्हरेज नंबर ऑफ इयर्स काढायचे. ॲव्हरेज नंबर ऑफ इयर्स काढण्यासाठी आपल्याला परत आता इथं जर डेटा आपण डिस्प्ले केला, आता नंबर ऑफ इयर्स म्हणजे एक एका कंपनीमध्ये किती वेळ जास्त लोक आहे. आता इथं एक कॉलम आहे जो आपल्याला महत्वाचा आहे, इयर्स ॲट कंपनी. मग 6, 10, 0, 8, 2 असे.
हे जे आहे म्हणजे एक एम्प्लॉई 6 वर्षे, काही 10 वर्षे, काही 0, काही 8 वर्षे, काही 2 वर्षे, अशा पद्धतीने आता हे आपल्याला कॅल्क्युलेट करायचं की कसं आहे ना की याचं आपल्याला काय करायचंय, ॲव्हरेज काढायचंय. तर म्हणजे आपण जे म्हटलं की इथं ॲव्हरेज नंबर ऑफ इयर्स किती आहे, टोटल मधून किती ॲव्हरेज नंबर ऑफ इयर्स आहे, हे कॅल्क्युलेट करण्यासाठी आपल्याला परत आता हा इयर्सचा जो कॉलम आहे तो कन्सिडर करावा लागेल आणि मग आपण त्याला थोडं सॉर्ट वगैरे करू शकतो. आता ॲव्हरेज नंबर ऑफ इयर्स काढण्यासाठी आपल्याला आता जर मी असं प्रिंट केलं तर आपल्याला एक जो एम्प्लॉई कंपनी, आता इथे एक कॉलम असेल की जो इयर्स ॲट कंपनी, म्हणजे इथे एक किती वर्ष कंपनीत आहे, येस ॲट कंपनी हा जो आहे कॉलम, तर की एक एम्प्लॉई किती वर्ष त्या पर्टिक्युलर कंपनीमध्ये आहे, तर 6-10 असे जे काही वर्ष असतील ते, तर त्याचा आपल्याला ॲव्हरेज काढायचे. तर त्यासाठी आपण काय करू शकतो की इथे आता आपण डेटा घेतला, तिथे आपण काय म्हणू शकतो की इथे इयर्स ॲट कंपनी, मी आता हा फक्त डिस्प्ले करून घेतोय आणि त्याच्यात आता बघा तुम्ही की एवढे आलेले आहे. आता याच्यात आता आपल्याला ॲव्हरेज काढायचे, तर एक डिस्क्राईब म्हणून फंक्शन असतं. याला डिस्क्राईब जर केलं तर याच्यात पूर्ण काउंट, मीन, एस टी डी, मिनिमम, मॅक्सिमम आणि पर्सेंटेज वगैरे अशा व्हॅल्यूज येऊन जातात. हे ॲक्च्युअल कॅल्क्युलेट करतं जे डिस्क्राईब फंक्शन आहे ते. परंतु याच्यात जर आता मी याला यूज केलं की मी ॲव्हरेज काढायचं आहे मला, तर मग मी एक मेन फंक्शन जे आहे ते यूज करू शकतो. आणि याला आता बघा की हा जो 7.00 वाला जो आहे ना तो इथं आलेला आहे, म्हणजे मीन म्हणजे जी सरासरी म्हणतो ना आपण की पूर्ण याची की पूर्ण एज इयर्स मध्ये, तर 7 वर्ष आहे की जे सरासरी आहे. तर अशा पद्धतीने हे इयर्स आपण ॲव्हरेज काढू शकतो. आता आपण काय करूया की आपण आता तिसरा जो क्वेश्चन होता आपला जो की इथे आपण इथे आपल्याला काढायचं आहे की एम्प्लॉईज विथ द मोस्ट नंबर ऑफ इयर्स. मोस्ट नंबर ऑफ इयर्स म्हणजे एक एम्प्लॉई जास्तीत जास्त किती वर्ष आहे. म्हणजे आता आपलं जसं बघितलं की ह्या डेटा कॉलम मध्ये इथे मी बघितलं की तुम्हाला दिसतं इथं की जो आपला इयर्स ॲट कंपनी जो कॉलम आहे, इयर्स ॲट कंपनी, हा याच्यात आपल्याला असे टोटल इयर्स दिसत आहे. मग आपल्याला ते सॉर्ट करायचे. टॉपचे जे आहे ना ते जास्तीत जास्त म्हणजे एम्प्लॉईज विथ द मोस्ट नंबर ऑफ इयर्स म्हणजे काय, जास्तीत जास्त इयर्स असलेले. मग आपल्याला पहिले 5 जे एम्प्लॉईज आहेत जास्तीत जास्त वर्ष सर्व्हिस केली त्यांचं इथे दिसायला पाहिजे. त्यासाठी आपण काय करू शकतो, इथे डेटा, मग आता इथे इयर्स ॲट कंपनी हे जे कॉलम आहे आपण तो घेतोय. त्यानंतर आपण काय करणार आहे की सॉर्ट करणार आहे. सॉर्ट व्हॅल्यूज म्हणून एक करू शकतो आणि याच्यात मग आता तर बाय डिफॉल्ट हे सॉर्ट आहे ते असेंडिंग असते, तर त्याला फॉल्स करायचं आहे, म्हणजे 0 to असतंय, पण तर त्याला आपण चेंज करतोय आणि याला काय करायचं, फॉल्स म्हणायचं की जेणेकरून जो आपला टॉपचा जो डेटा आहे तो येईल इथे. आणि तुम्ही बघा इथे जे आहे टोटल आलेले 40-37, परंतु आता हे पूर्ण रेकॉर्ड दिसतात, म्हणजे 40 पासून सुरू झाले तर पूर्ण इथे डिस्प्ले करतात, परंतु आपल्याला फक्त 5 पाहिजे. मग आपण काय करू शकतो की इथे आपण असं स्लाइस करू शकतो डेटा की आपल्याला फक्त कॉलन देऊन आपण 5 म्हणू शकतो आणि याला रन केल्यानंतर आपल्याला हा पूर्ण फक्त 5 रेकॉर्ड्स, मग ते कोणते एम्प्लॉई हे जे आहे ते आपण कॅल्क्युलेट करू शकतो. तर अशा पद्धतीने हे आपण सॉर्टिंग करू शकतो किंवा स्लायसिंग करू शकतो. मग याच्यात आपल्याला जर वाटलं की अजून काही चेंजेस करायचे किंवा इंडेक्स वगैरे बघायची तर इंडेक्स पण आपण अशी बघू शकतो. याला डॉट इंडेक्स जर केलं तर याची इंडेक्स जी आहे ती अशा आरे स्वरूपात इथे डिस्प्ले होईल आणि डेटा टाईप जो आहे तो इथे असं दिसेल. तर हे झालं मोस्ट एम्प्लॉईज बाय इयर्स, असं हे एक्झाम्पल झालेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण हे 3-4 एक्झाम्पल्स घेतलेले आहे. तुम्ही हे ट्राय करा जेणेकरून तुम्हाला थोड्याचे अजून प्रॅक्टिस होईल. काही क्वेश्चन्स असतील तर कमेंटमध्ये विचारू शकता. धन्यवाद.